मी कारल्याची भाजी सुद्धा करणार आहे आणि डाळ सुद्धा करणार आहे. तर डाळीमध्ये मी मुळा घालून अशी डाळ तयार करणार आहे. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ पहा, म्हणजे लाईव्ह पहा आणि चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण पहिलं तुम्हाला मी हे बघा, आज मी काय काय करणार आहे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर मी आज मुळ्याची भाजी करणार आहे, कारल्याची भाजी करणार आहे. तर कारली मी कट करून घेतली आहे बघा. त्याचप्रमाणे मी मुळा पहिला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तर मुळा सुद्धा मी स्वच्छ आधी धुवून घेतलेला आहे आणि मग कट केलाय. कारण कुठलीही पालेभाजी आधी स्वच्छ धुवून घ्यायची, मग कट करायची. कट केल्यानंतर आपण ही पालेभाजी धुवायची नाही. आणि त्याचप्रमाणे मी या मुळ्याच्या भाजीमध्ये चण्याची डाळ सुद्धा भिजत ठेवली होती 2 तास अगोदर. तर आता आपण हे बघा, डाळीसाठी पण मी मुळे कापून ठेवलेत. तर आधी मी डाळ कुकरला लावून घेते आधी. तर डाळीसाठी मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला डाळ घ्यायची. तर मी 1 वाटीभर तुरीची डाळ घेतलेली आहे. थोडी अजून घालते. ह्यामध्येच आपल्याला मुळा सुद्धा घालून घ्यायचा. आणि ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर 2 पाण्याने मी धुवून घेते. डाळ धुवून घेतली, तुरीची डाळ, आणि ह्यामध्ये मी मुळा घातलेला आहे. तर धुवून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. तुरीच्या डाळीमध्ये मुळा घालून डाळ करायला खूप छान लागते आणि टेस्ट पण खूप छान येते. तर आता मी पाणी घातले आणि कुकरला आपण ही डाळ शिजवून घ्यायची. मी 3 शिट्या देणार आहे कुकरला. त्याचप्रमाणे मी मुळा आणि कट करून घेतलाय. मी मगाशीच सांगितलंय. प्लीज लाईक करा चॅनलला आणि नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, मुळा मी कट केलाय. मुळा कधी पण कुठलीही पालेभाजी करताना पहिली स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग कट करायची. कट केल्यानंतर कधीच कुठली पालेभाजी धुवून घ्यायची नाही. तर मुळा आणि ही त्याची हे बघा पालेभाजी हे सगळं मी कट करून घेतलेलं आहे. ह्यात मुळ्यामध्ये घालायसाठी मी चण्याची डाळ सुद्धा घेतलेली. आणि आज मी कारल्याची भाजी करणार आहे. तर कारल्याची भाजी सुद्धा मी कट केली. वरचं जे कवच असतं ते थोडं थोडं मी काढून घेतले, जास्त मी काढले नाहीये, थोडं थोडं काढले आणि असे गोल कट केले. ह्याच्या आतल्या ज्या बिया असतात ते मी काढून घेतलेले. आता आपण काय करायचं, ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. हे बघा, मीठ घालून घेतले आणि ही भाजी आपल्याला चुरून घ्यायची. जर कारल्याची भाजी तुमची मुलं वगैरे खात नसतील तर त्याचा कडूपणा कमी करण्यासाठी
ह्या पद्धतीत तुम्ही भाजी करायची. मुलं सुद्धा आवडीने खातील आणि सुकी कोरडी अशी भाजी करून दाखवणार आहे मी तुम्हाला. त्यामुळे मुलांना आवडणार ही भाजी. हे बघा, ह्या पद्धतीमध्ये ही भाजी जेवढी होईल तेवढी आपल्याला चुरून घ्यायचं, म्हणजे आता पाणी काढून घ्यायचंय कारल्याचं. हे बघा, मला तर खूप म्हणजे आवडते कारल्याची भाजी, पण मी ज्या पद्धतीत करते त्या पद्धतीत तुम्ही एकदा भाजी करून पहा, नक्की तुम्हाला पण आवडेल आणि तुम्ही ही भाजी परत परत कराल, नक्की कराल. मुलांच्या टिफिनसाठी पण द्याल, कारण ही जरा भाजी कडवट कमीच लागते मग या पद्धतीचं केला तर. हे बघा, असं यायचं ना, ही भाजी असं चोळून घ्यायची अशी. प्लीज कमेंट करा आणि लाईक सुद्धा करा. हे बघा, ह्या पद्धतीमध्ये हे बघा, हे बघा, अजून जरा मी चुरून घेते ही भाजी, म्हणजे याचा जरा कडवटपणा थोडा कमी होतो. कमेंट करा प्लीज, आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर लाईक सुद्धा करा, आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा. हे बघा, तर आज मी 2 भाज्या तुम्हाला दाखवणार आहे. एक मुळ्याची भाजी आमच्या मालवणी पद्धतीत तुम्हाला करून दाखवणार आहे. कारल्याची भाजी पण मालवणी पद्धतीतच करणार आहे, फक्त मी जरा माझ्या पद्धतीत थोडीशी केलेली आहे. आणि मस्त अशी सुकी कोरडी करणार आहे. डाळ सुद्धा करणार आहे. त्या डाळीमध्ये मी मुळे घातलेत मी कापून, तुरीच्या डाळीमध्ये ती शिजवायला ठेवली आहे डाळ मी, त्याला 3 शिट्या देणार आहे. तर ही झालेली आहे, चुरून घेतलेली आहे. हे बघा, कमेंट करा प्लीज. हाय मॅम, याची रेसिपी ताई जरा वजरी फ्रायची रेसिपी दाखवा ना. वजरी बोलताय काय तुम्ही? वजडी. हाय मॅम. वंदना. हाय मॅम, हाय मॅम. तुम्ही काय बोलताय मला कळालं नाही. ताई जरा वजडी म्हणजे वजरी बोलायचंय का वजडी बोलायचंय तुम्हाला? मला ते कळलं नाही. ते फक्त तुम्ही सांगा मला परत एकदा. तर मी आता हे बघा, कारल्याला मीठ लावून घेतलंय. प्लीज कमेंट करा, लाईक करा. ते वजडी नाही, बकऱ्याची भाजी. अच्छा अच्छा अच्छा, मला माहिती नाही, सॉरी. सुरमला ताई बकऱ्याच्या मटणाची वजरी. अच्छा, मी तेच म्हणते हे वेगळं बोलते तुम्ही. हा, मी तेच तुम्हाला सांगते, वजरी ना. हो हो, नक्की करेल. हे बघा, झालेलं आहे. आता मी हे ताई साहेब कुठून, मी सावंतवाडी कोकणातून बोलते. हे बघा, झालेलं आहे. आता हे पाण्यातून आपण धुवून घ्यायचंय. तरी मी एका पाण्याने धुवून घेतली. ताई साहेब तुमचे छान व्हिडिओ आहे, बरं, सगळे व्हिडिओ मी फुल सपोर्ट केला आहे बरं का ताई. ओके ओके, धन्यवाद. तुमचा पण युट्यूब चॅनल आहे का? युट्यूब चॅनल असेल तर तुम्ही प्लीज सगळ्यांनी ह्यांना पण सपोर्ट करा. सावंतवाडी कणकवली, आमची बहीण आलेली तिकडे फिरायला. अच्छा अच्छा अच्छा, ती का ताई सध्या मालवणात राहतात.
नाही नाही, मी म्हणजे ते सावंतवाडीत राहते, मालवणात. हाय. हो ताई, हाय. हा हा, मग तुम्ही अ, हे कॉमेडी कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत, तर मी तर गॅस बंद करते. कुकर झालेला आहे, डाळ शिजवून घेतलेली आहे मी. हो ताई आहे. हो हो, नक्की सपोर्ट करेन. आणि कन्फ्यूज झाले, थांबा 1 मिनिट थांबा. तर मी आता कारली धुवून घेतलेली आहे. म्हणजे मी आधी पहिले मीठ लावून ठेवली होती, चुरून घेतली हाताने आणि मग धुवून घेतली, एका पाण्याने धुवून घेतली. तर आता आपण आधी मुळ्याची भाजी करून घेऊया. तर मुळ्याच्या भाजीसाठी मी पहिली मुळ्याची भाजी पहिली स्वच्छ धुवून नंतर कट करून घेतली. त्यासाठी मी चण्याची डाळ सुद्धा 2 तास अगोदर भिजत ठेवली होती. जी मराठीवरती मालिका होती ना, रात्रीचं केस आले, शूटिंग माझ्या बहिणीनेच बघितलं होतं. अच्छा अच्छा अच्छा, ओके. तर आता तुम्हाला मी मुळ्याची भाजी दाखवते. हे बघा. आधी तेल घालून घ्यायचंय आपल्याला. आधी तेल घालून घ्यायचंय. पालेभाजीमध्ये कधी पण लक्षात ठेवा, तेल थोडं कमी घालायचं. पालेभाजीमध्ये तुम्ही सहज तेल नाही घातलं तरी काही हरकत नाहीये. शंकर दादा नमस्कार. नमस्कार नमस्कार. हे बघा, मी लसूण घेतलेत, ते ठेचून घेतलेत मी. प्लीज कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. तर ह्यामध्ये मी आता कांदा घालून घेते, बारीक चिरलेला. पालेभाजीमध्ये कांदा पण जास्त घालायचा, मिरची घालायची तिखट प्रमाणे. मिक्स करून घ्यायची कांदा आणि थोडासा कांदा ट्रान्सपरंट झाला की आपण हा पालेभाजीला कधी पण कांदा करपवायचा नाही, लालसर वगैरे असं भाजायची तुम्हाला गरज नाहीये, फक्त जरासा ट्रान्सपरंट झाला पाहिजे. चला दादा कामात आहे आता. ओके. प्लीज लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर चांगल्या चांगल्या रेसिपी आहेत फिशच्या वगैरे मालवणी, त्या नक्की तुम्ही बघा. आज मी तुम्हाला मुळ्याची भाजी, त्याचप्रमाणे कारल्याची भाजी दाखवणार आहे मालवणी पद्धती, आणि डाळ सुद्धा दाखवणार आहे. पण डाळीमध्ये मी मुळे घातलेले आहेत. लाईव्ह आहे, आम्ही नवीन आहे, रोज असतो का लाईव्ह? हो असतो असतो. म्हणजे आता तर मी घेते रेग्युलर. मी सावंतवाडी कोकणातून बोलते, कोकणातून हा लाईव्ह करते. कोकणामध्ये कसं केलं जातं ना, म्हणजे जेवण आमच्या पद्धती तुम्हाला मी दाखवते लाईव्ह मध्ये. जर डाळ वगैरे भाजी वगैरे याचा विचार करत असाल तर आमच्या मालवणी पद्धतीच्या पण रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला आवडतील. तर कांदा मी ट्रान्सपरंट करून घेतलाय. आता ह्यामध्ये आपल्याला चण्याची डाळ घालून घ्यायची, मी भिजत ठेवली होती 2 तास अगोदर, ती घालून घेते. ती पण 1 मिनिट परतून घ्यायची, कारण पालेभाजीमध्ये ती वाफेनी चांगली शिजली जाते. प्लीज कमेंट करा. एकशे 25 लोक आहे, लाईक करा प्लीज, आणि नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. हे बघा, डाळ मी परतून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला मुळ्याची भाजी घालून घ्यायची. बघा, मुळा पण मी कट करून घेतलाय बारीक.
त्यामध्ये मुळे सुद्धा मी थोडेसे बारीक कट करून घेतले. हे बघा. थोडंसं पाणी शिंपडायचंय, जास्त गरज नाही, थोडंसं शिंपडायचं. यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचंय. पालेभाजीमध्ये मीठ थोडं कमीच घालायचंय, जास्त घालू नका. आणि थोडीशी किंचित साखर सुद्धा घालते, थोडीशीच घालायची. ही बघा, थोडीशी किंचित साखर. झाकण लावायचंय, 5 मिनिटं वाफ काढायची, मध्ये मध्ये भाजी आपल्याला परतत राहायची. एका बाजूला आपण कारल्याची भाजी सुद्धा करून घ्यायची आहे. तवा ठेवलेला आहे मी. प्लीज कमेंट करा आणि लाईक सुद्धा करा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता आपण ह्या तव्यावर थोडंसं तेल घालायचंय. हाय, प्लीज कमेंट करा, कमेंट केल्यावरच काय ते कळणार. आणि आमच्या मालवणी रेसिपी तुम्हाला आवडतील. आणि जर तुम्हाला डाळ आणि भाजी काय करायचा विचार जर करत असाल तर नक्की आमच्या मालवणी पद्धतीतला तुम्ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला या लाईव्ह मध्ये तुम्हाला रोज डाळ भाजी काय बनवायचा विचार करायचा असेल तर तुम्ही या लाईव्ह मध्ये ऍड होऊ शकता. आता मी हे बघा, पहिली ही कारली आपल्याला भाजून घ्यायची. यामुळे कारलीचा कडूपणा जरा कमी होतो. आणि कारल्याची भाजी मी तव्यावरच करणार आहे. हे बघा, अशी परतून घ्यायची. आज मी कारल्याची भाजी करणार आहे, त्याचबरोबर मुळ्याची भाजी आणि डाळ सुद्धा करणार आहे. तर डाळीमध्ये मी मुळा घातलेला आहे आणि डाळीला 3 शिट्या दिल्या कुकरला लावून. अशा पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी केलीत ना तर कडूपणा जरा कमी होतो. मुळ्याची भाजी एकदा परतून घेऊया. भाजी करपू नये म्हणून. हे बघा, पालेभाजीला शिजायला पण जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे लवकर होते. झाकण लावायचे. कारली परतून घ्यायचे. प्लीज कमेंट करा ना. चॅनलवर जर नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर फिशच्या वगैरे रेसिपी खूप चांगल्या चांगल्या आहेत आणि त्या रेसिपी तुम्हाला नक्की आवडतील. त्याचप्रमाणे आमच्या कोकणातल्या पारंपरिक रेसिपी आहेत, घावणे, आंबोळ्या, त्याचप्रमाणे
खोबऱ्याची वडी म्हणजे खोबऱ्याची कापा, धोंडस असे भरपूर रेसिपी माझ्या चॅनलवर आहे. ते तुम्ही नक्की जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आवडतील आणि ट्राय सुद्धा करा त्या रेसिपी. कोकणामध्ये जी माशाची कढी केली जाते ती सुद्धा माझ्या ज्या फिशच्या रेसिपी आहेत ते खूप अशा चांगल्या आहेत. ते नक्की एकदा ट्राय करा. फिश फ्राय, फिश कढी, त्याचप्रमाणे सगळे तिसरे म्हणजे शिंपले वगैरे खूप असे रेसिपी चांगल्या चांगल्या आहेत. परत गावठी चिकन आहे, अंड्याचा रस्सा वगैरे अशा खूप रेसिपी आहेत. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज तुम्हाला म्हणजे मी दाखवत आहे भाजी, त्याचप्रमाणे मुळ्याची भाजी मालवणी पद्धतीमध्ये. कारल्याची भाजी कडू होऊ नये आणि आवडीने सगळेजण खातील त्यासाठी मी कारल्याची भाजी तुम्हाला दाखवते आणि खूप छान लागते ह्या पद्धतीत केला तर. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला मी रेसिपी दाखवते, जास्त असे लांबवत नाही रेसिपी. हे बघा, तर अजून थोडी परतून घ्यावी लागणार. डाळ सुद्धा मी शिजवून घेतलेली आहे. प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि कुणाकुणाचे चॅनल आहे युट्यूबला प्लीज त्यांनी कमेंट करा आणि एकमेकांना सपोर्ट सुद्धा करा. हे बघा, थोडी मी अजून परतून घेते. हे बघा, अशी आपल्याला भाजी ही परतून घ्यायची. मुळ्याची भाजी एकदा बघूया. 5 मिनिटं मी वाफवून घेतले. तुम्हाला वाटलं भाजी लागत आहे तर थोडंसं पाणी शिंपडायचंय. हे बघा, जास्त नाही घालायचं. हे बघा, तर आता आपण अजून 1 मिनिट जरा वाफ काढूया. एकच मिनिट वाफ काढायची. तर आता कारली सुद्धा हे बघा थोडी अजून भाजून घेऊया. सेम या पद्धतीत तुम्ही कारल्याची भाजी करून पहा, जरा सुद्धा तुम्हाला कडू लागणार नाही. चपाती बरोबर खूप छान लागते ही भाजी. मुलांना टिफिन मध्ये पण तुम्ही देऊ शकता. जर ही भाजी तुम्हाला मुलांना जर कळू नये म्हणून चालेल तर एकदम बारीक चिरायची ही भाजी. आणि अशी सेम जी मी केलेली आहे म्हणजे पहिली कापायची वगैरे आणि नंतर त्याला मीठ लावायचं, हाताने चांगली चुरून घ्यायची कारली आणि त्याच्यानंतर आपल्याला ही तव्यावर अशी परतून घ्यायची, एकदम बारीक चिरायची. मुलांना कळणार सुद्धा नाही की ही कारल्याची भाजी आहे. हे बघा, तर ह्याच तव्यावर मी कारल्याची भाजी करणार आहे. तर ही कारली जरा भाजून झाली की काढून घ्यायची आपल्याला. मुळ्याची भाजी बघूया. मुळ्याची भाजी सुद्धा झालेली आहे. यामध्ये आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं नाही घातलं तर कुठलीच भाजी तयार होत नाही. तर ओलं खोबरं घालून घ्यायचंय. हे बघा, ओलं खोबरं घालून मुळ्याची भाजी एकदा करून पहा, आवडेल तुम्हाला. हे बघा, मिक्स करायचंय.
झालेली भाजी. पालेभाजी शिजायला जास्त वेळ सुद्धा लागत नाही, लवकर होते भाजी. चण्याची डाळ मी 2-3 तास अगोदर भिजत ठेवली होती, त्यामुळे चण्याची डाळ सुद्धा शिजायला वेळ लागत नाही. तर आता ही भाजी झालेली आहे. झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचं. तयार आहे झटपट अशी मुळ्याची भाजी. तर मी कट करून ठेवली होती, त्यामुळे लवकर झाली. नाहीतर कट कर म्हणजे मुळा कापत बसणार एवढा मी वेळ घालवलेला नाहीये. त्यामुळे पालेभाजी कट करायला येतच असणार सगळ्यांना. तर पहिली कधी पण लक्षात ठेवा, पालेभाजी कुठली पण स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग कट करायचे. आधी पालेभाजी कधीही कट करून धुवायची नाही, लक्षात ठेवा. हे बघा, आता हे मी काढून घेते. झालेली आहे कारली भाजी. ह्याच तव्यावर आपल्याला भाजी करून घ्यायची. लसूण थोडे ठेचून घेते मी. त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचंय. कांदा घालायचा भरपूरसा. हे बघा, हा एवढा मी डाळीला ठेवते फोडणीसाठी. हे बघा, परतून घ्यायचा कांदा. लसूण घालायचे ठेचलेले, ते सुद्धा परतून घ्यायचे. कमेंट करा प्लीज, लाईक सुद्धा करा. आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब सुद्धा करा. सबस्क्राईब करा. यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. हे बघा, हिरवी मिरची सुद्धा मी घालून घेतलेली आहे. तव्यावर कारल्याची भाजी करायची, खूप छान लागते. कांदा आपल्याला चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. कांदा जास्त वापरायचा आहे. दोनशे लोक लाईव्ह मध्ये, आणि लाईक करा प्लीज चॅनलला, कमेंट सुद्धा करा. आता हा कांदा मी व्यवस्थित, हे बघा, परतून घेतलेला आहे. ह्यामध्ये आपल्याला आता हळद घालून घ्यायची. हळद घातलेली मी. थोडासा मालवणी मसाला घालायचा आहे. हे बघा, जास्त नाही, कारण हिरवी मिरची सुद्धा मी घातलेली आहे ना, त्यामुळे थोडंसच घालायचंय. आणि थोडंसं काश्मीरी मिरची पावडर घातलेली, जास्त नाही घालायचं, थोडस मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, सुकी कोरडी ही भाजी करायची कारल्याची, छान लागते. ह्यामध्ये आपल्याला आता कारली घालून घ्यायची. ही बघा, भाजून घेतलेली. हे बघा, यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. हे बघा, मीठ घालून घ्यायचंय. थोडीशी साखर घालायची किंवा गुळ घालायचा. मी गुळ घालते.
साखरपेक्षा. थोडासा गुळ घालून घ्यायचा. अशी कारल्याची भाजी तुम्ही करून पहा, आवडतली तुमका. आमच्याकडे सजाजी मी घरामध्ये अशा पद्धतीच करते, कधीतरी भरलेली पण करते कारली, पण मला सजाजी ही भाजी आवडते या पद्धती तव्यावर केलेली, त्यामुळे छान टेस्ट पण येते. ही भाजी आपल्याला अजूनही 10-15 मिनिटात, म्हणजे 10 मिनिटं तरी ह्या भाजीला लागणार. ह्यामध्ये आपल्याला 2 सोलं घालायची, म्हणजे कोकम. मी याच्यात टोमॅटोचा वापर केलेला नाहीये. हे बघा, 2 कोकम घातलेले. हॅलो अनु मोहिते. हे बघा, कमेंट करा आणि लाईक सुद्धा करा. नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब सुद्धा करा चॅनल. काल मी तुम्हाला लाईव्ह मध्ये चण्याचा सांबारा करून दाखवला होता, त्यामध्ये मी सुकी सुकट घातली होती, खूप छान झाली होती. आणि सुरणची भाजी केली होती मटणासारखी. माझ्या चॅनलवर अशा पारंपरिक रेसिपी सुद्धा आहेत आमच्या कोकणातल्या. फिश रेसिपी, आमच्याकडे फिशची करी कशी बनवतात ती. आता झाकण लावायचंय, 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची. मध्ये मध्ये ही भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची. ताई डाळ दाखवा लवकर. ओके, डाळ दाखवते तुम्हाला लवकर. ह्या तवा मी पाठीमागे ठेवते आणि डाळ दाखवते. भाजी आता शिजली की आपल्याला फक्त वरून ओलं खोबरं घालायचंय, एवढंच आहे. फक्त ही भाजी मध्ये मध्ये मिक्स करून घ्यायची. डाळ तुम्हाला दाखवते. डाळीसाठी मी ही बघा डाळ शिजवून घेतली होती. हे बघा, ह्यामध्ये मी मुळा घातला होता, त्यामुळे डाळ खूप छान लागते. आता डाळ साईडला ठेवूया, ह्याचं एक वाटण करूया. साधं वाटण करायचंय.
खोबरं घेतलं होतं मी, त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर घातलेलं आहे. हे सगळं भाजून घेतलंय. थोडीशी हळद घालायची. यामध्ये थोडासा मालवणी मसाला घालायचा. तुम्ही पाहिजे तर फोडणीला घातला तरी चालेल. मी अशी खोबऱ्यामध्येच घालते. हे बघा, तिखट प्रमाणे एकदा मिक्स करून घ्यायचंय आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचंय. आता आपण डाळ करून घेऊया. खोबरं वाटून घ्यायचंय आपल्याला. डाळीसाठी मी कढई ठेवते. कारल्याची भाजी बघते. एकदा मिक्स करून घेतले. परत एकदा थोडीशी वाफ काढून घेते कारल्याची भाजी. मध्ये मध्ये ही कारल्याची भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची. आता तुम्हाला मी डाळ दाखवते. डाळीसाठी मी खोबरं भाजून घेतलेले, ते मी आधी वाटून घेते. डाळीचं वाटण तयार आहे बघा. आता आपण डाळ करूया. कढई गरम झाली की आपण डाळ फोडणीला देऊया. ह्या पद्धतीत तुम्ही डाळ करून पहा, आवडेल तुम्हाला. तेल घालायचंय. तेल थोडं गरम झालं. प्लीज लाईक करा. तेल गरम झालंय. यामध्ये मी आता मोहरी घालते, एक छोटा चमचाभर. थोडंसं जिरं घालायचंय. लसूण घालायचे ठेचलेले. मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचाय बारीक चिरलेला.
कांदा झालेला आहे परतून. यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरून. तुम्ही पाहिजे तर डाळ उकडवताना सुद्धा टोमॅटो घालू शकता. म्हणजे डाळ आपण जेव्हा शिजवतो कुकरला तेव्हा सुद्धा एक टोमॅटो चिरून घातला तरी काही हरकत नाही. मग फोडणीला घालायची तुम्हाला गरज नाही. मी पण मालवणीच आहे. हा हा, हाय मॅम. तुम्हाला मालवणी रेसिपी माहितीच असणार मॅडम. तर आज काय तुम्ही जेवण केलं घरी? कुठून बोलता मॅडम तुम्ही? प्रीती राणे. तर मॅडम आज मी मुळ्याची भाजी बनवली होती आणि कारल्याची भाजी. कारल्याची भाजी मी शिजवायला ठेवलेली आहे. तर एकाचा कमेंट आला की मला मॅडम डाळ दाखवा, तर मी डाळ लगेच म्हणजे दाखवे नंतर. मुळ्याची भाजी पण झालेली आहे, फक्त वाफेवर ठेवली आहे. आणि आता थंडी सुरुवात झाली तर मुळ्याची भाजी वगैरे सुरुवात झाली. आणि पाऊस असल्यामुळे जरा यावेळी लेटच आली पालेभाजी, नाहीतर आतापर्यंत सुरुवात झालेली असते. कोकणात खूप पाऊस होता. डाळ झालेली मी, हे बघा. आता वाटणामध्येच मी मसाला घातलाय, मालवणी मसाला, आणि हळद सुद्धा घातली. तर ह्यामध्ये फक्त मी काय करणार आहे, कलरसाठी म्हणून काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. थोडीशी अर्धा चमचा थोडीशी घालायची, जास्त नाही. मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, गरम मसाला वगैरे, त्यामुळे असं इतर वेगळा मसाला घालायची काही गरज नाही. फक्त कलरसाठी म्हणून मी घातलेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला आता ही डाळ घालून घ्यायची. बघा, याच्यामध्ये मुळा घातलाय, तुरीची डाळ घेतली 1 वाटी, त्यामध्ये मुळे कापून घातले. अशा पद्धतीत तुम्ही डाळ करून पहा. हे बघा, थोडं पाणी घालायचंय आपल्याला. आम्हाला अशी दाटसर डाळ खूप आवडते. आता पण ह्याच्यात मला वाटण घालायचंय, त्याच्यामुळे थोडीशी डाळ अजून पातळ होणार. तर डाळ आता उकळी येऊन थोडीशी द्यायची, नंतर आपल्याला वाटण घालायचंय. तर डाळीला आता उकळी यायला लागली. थोडं मीठ घालूया चवीनुसार. चव सुद्धा बघायची डाळीला, मसाला वगैरे नीट लागलाय की नाही. कमी असेल तर तुम्ही घालू शकता. हे बघा, मुळा घालायचा डाळीमध्ये, खूप छान लागते, अप्रतिम लागते डाळ. हे बघा, तिखट वगैरे बरोबर आहे. जर तुम्हाला वाटलं तिखट खूप कमी आहे तर तुम्ही काय करायचं, मसाला नाही घालायचा, आपण हिरवी मिरची घालायची, वरून घातली तरी चालते. हे बघा, हिरवी मिरची घालते मी. आता याच्यामध्ये आपल्याला वाटण घालून घ्यायचं. तर वाटणामध्ये मी मसाला घातलेलाच आहे. हे बघा, हा वाटण मी पूर्ण घालणार आहे. अर्धी वाटीभर ओलं खोबरं, त्यामध्ये लसूण, आलं घेतलं होतं, भाजून घेतलं. तर थोडीशी कोथिंबीर घातली होती. हे बघा, थोडंसं वाटण मी ठेवून देते, जास्त झालेलं आहे. तर डाळ आहे घट्ट, त्यात आपल्याला पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला जर डाळ ही पातळ पाहिजे तर तुम्ही पाणी घालू शकता. हे बघा, मस्त अशी तिखट डाळ तयार होते. आणि मेन वाटण घालून तर अजून छान लागते. बस, चव बघायचे, मीठ वगैरे जर कमी असलं तर घालायचंय. यामध्ये काय करायचंय, 2 कोकम घालायचे. मस्त अशी डाळीला छान टेस्ट येते. छोटे 2 कोकम घातले.
किंवा चिंच असेल तर चिंच घातली तरी चालतं. करून पहा अशा पद्धतीमध्ये, तुम्हाला डाळ आवडेल तुम्हाला. थोडंसं खोबऱ्याचं वाटण घाला. मीठ कमी आहे. आता हे डाळीला चांगली 5 मिनिटं उकळी येऊन द्यायची बारीक गॅसवर. डाळ झाला की आपण कारल्याची भाजी सुद्धा बघून घेऊया. तर कारल्याचे गॅस मी बंद केलेला आहे, कारण पाठीमागे हात हे करायला हे होत नाहीये, त्याच्यामुळे. डाळ झाली की तुम्हाला लगेच मी कारल्याची भाजी सुद्धा दाखवते. कारल्याची भाजी सुद्धा शिजलेली आहे. रोजचं जेवणाचं रुटीन सुद्धा माहिती पाहिजे ना, की आपल्याला काय बनवायचंय. जर डाळ बनवायची आपल्याला विचार करावा लागतो, की डाळ काय बनवायची, भाजी काय बनवायची. तर त्या टायमाला जर तुम्हाला बनवायचं तर आमच्या मालवणी पद्धतीतलं तुम्ही अशा पद्धतीत वेगळी अशी डाळ करू शकता. म्हणजे थोडंसं तुम्ही आता तुम्ही करतातच, पण थोडंसं ऍड करून तुम्ही ह्या पद्धतीत डाळ करू शकता. किंवा भाजी, मी आता मुळ्याची भाजी तुम्हाला दाखवली. तर मुळ्याच्या भाजीमध्ये खोबरं घालून मुळ्याची भाजी करून पहा. ती पण तुम्हाला छान लागेल. कमी वापर करा खोबऱ्याचा हवं तर, पण करून पहा ह्या पद्धतीत. कारण काही जणांकडे शेंगदाण्याचं कूट वापरतात. म्हणजे खोबऱ्याचा वापर खूप कमी असतो. आणि वाटलं तर ओलं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरी चालतं. फक्त पालेभाजीमध्ये आणि जे आम्ही सुक्या भाज्या करतो त्याच्यामध्ये आम्ही ओलं खोबरंच वापरतो. हे बघा, डाळ अशी दाटसर. तुम्हाला पाहिजे ही पातळ अजून करू शकता, पण आम्हाला अशीच लागते डाळ. तर ह्याच्यामध्ये आता थोडीशी मी कोथिंबीर घालते. तर आमच्या मालवणी पद्धतीतली डाळ, तिखट डाळ तयार आहे. मुळा घातलेला आहे मी डाळीमध्ये. मस्त अशी साधी सोपी पद्धती आहे डाळ करायची. नक्की करून पहा या पद्धतीत. तर डाळ मी आता गॅस बंद करते. बघा, झालेली आहे डाळ मस्त अशी. बघा, छान लागते. भात, डाळ, मुळ्याची भाजी, मस्त जेवणाचा बेत आहे. डाळ उतरवून घेते मी. मुळ्याची, आता आपण कारल्याची भाजी बघूया. ती सुद्धा झालेली आहे, फक्त एक वाफ काढायला पाहिजे. या बाजूला घेते. हे बघा, ह्या पद्धतीत करायची कारल्याची भाजी. झालेली आहे कारल्याची भाजी. थोडीशी मी जरा अजून परतून घेते. ह्यामध्ये आता आपल्याला काय करायचंय, आत्ताच आपल्याला ओलं खोबरं घालायचंय. त्यामुळे कारल्याची भाजी अजून छान लागते. भरपूर असं मी ओलं खोबरं घातलंय. थोडीशी कोथिंबीर घालायची. एकदा मिक्स करून घ्यायचंय. मीठ घातलेलं आहे, गूळ घातलेलं आहे मी आधीच, त्याच्यामुळे परत काही घालायची गरज नाही. मिरची, मसाला. या पद्धतीत भाजी करून पहा कारल्याची. आधी तव्यावर चांगली कारली परतून घ्यायची आपल्याला.
हे बघा. एक मिनिट अशीच राहू दे. तर मुळ्याची भाजी पण रेडी आहे. असा हा पटकन होणारा जेवणाचा बेत आहे बघा. पाऊण तासामध्ये होऊन जातं. डाळ 2 भाज्या केलेल्या आहेत मी. भात सुद्धा मी करून घेतले एका साईडला. आणि मुळ्याची भाजी सुद्धा रेडी आहे. लाईव्ह मध्ये कसं सगळं एकदम आपल्याला दाखवते ते, आणि आपण ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये कसं थोडंसं एडिटिंग करावं लागतं, त्यामुळे थोडं थोडं कट करावं लागतं. ह्यामध्ये व्यवस्थित प्रमाण तुम्हाला कळलं जातं लाईव्ह मध्ये. तर नक्की तुम्हाला जे आमच्या मालवणी पद्धतीचं जे जेवण बघायचं असेल तर रोज ह्या चॅनलवर या. लाईव्ह मध्ये तुम्हाला जेवणाचा रोजचा बेत भेटेल. रोज डाळ काय बनवतो, भाजी काय बनवतो, नॉनव्हेजच्या दिवशी नॉनव्हेज काय बनवतो. थँक्यू ताई, डाळ दाखवली. ऑफिसमध्ये आहे ना, जास्त टाइम मोबाईल पाहू शकत नाही म्हणून बोलले डाळ दाखव. आवडली ना तुम्हाला, हेच महत्वाचं आहे. म्हणून तुमच्यासाठी म्हणून मी डाळ लगेच दाखवली. आता ही कारल्याची भाजी पण रेडी आहे. गॅस बंद करते. तर नक्की उद्या पण या लाईव्ह मध्ये. उद्या आहे शुक्रवार, तर उद्या मी बघेन फिश वगैरे करायचं. तर नक्की फिश वगैरे रेसिपी खूप चांगल्या आहेत माझ्या चॅनलवर, जाऊन एकदा बघा पण. तर आजचं जेवणाचा बेत तयार आहे बघा. हे बघा, कारल्याची भाजी सुकी, मुलांनाही आवडेल. चपाती बरोबर खूप छान लागते. लाईव्ह कधी येतात रोज तुम्ही? माझं कसं टायमिंग आहे, मी जास्त असं 12 वाजता येते. 1:15 पर्यंत किंवा 1:30 पर्यंत कधीतरी असते. कारण मुलांची शाळा सुटायचा टाइम पण असतो आणि जेवणाचा टाइम पण आपला हाच टाइम असतो. तर जेवणाच्या टायमात मस्त असं जेवणाचं लोकांना पण आपल्याला बरं पडतं, सांगू शकतो आणि लगेच बनवू पण शकतात बघता बघता. तर मुळ्याची भाजी केलेली आहे चण्याची डाळ करून. आमच्या मालवणी स्टाईलमध्ये ओलं खोबरं घालायचं, खूप छान लागते. त्याचबरोबर तुरीची डाळ, त्याच्यामध्ये मुळा घातलाय मी आणि खोबऱ्याचं वाटण घालून डाळ केलेली आहे. तर असा हा जेवणाचा बेत केलेला आहे मी. काल मी हरभऱ्याचा सांबारा केला होता आणि सुरणाची भाजी केलेली मटणाची. आणि हरभऱ्याच्या ह्याच्यामध्ये मी सुकट घातली होती. सुकी सुकट असते ना, तशी घालून सुद्धा तुम्ही करा, आवडेल तुम्हाला. आणि त्याच्या आधी सुद्धा मी उकडे तांदळाचे लाडू वगैरे अशा रेसिपी दाखवलेल्याच आहेत. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलवर जा, तुम्हाला अशा नवीन नवीन रेसिपी भेटतील तुम्हाला. आणि अशा पारंपरिक आमच्या मालवणी स्टाईलच्या रेसिपी आहेत, त्या तुम्हाला आवडतील. कारल्याची भाजी सुद्धा रेडी आहे बघा, माझ्या पद्धतीत केलेली आहे. आणि मुलं चपाती बरोबर तर आवडीने खातील. मी तर नक्की सांगते तुम्ही एकदा बनवा आणि मग बघा. परत परत तुम्ही ही भाजी बनवाल की नाही ते मला सांगा. त्याचप्रमाणे आमची मुळ्याची भाजी आम्ही केलेली आहे, कोकण स्टाईल मध्ये आहे. आणि ही डाळ केलेली आहे, मुळा घालून केलेली आहे, मस्त अशी चमचमीत आणि तिखट डाळ आहे. भाताबरोबर खूप छान लागते. तर हे 3 पदार्थ तुम्हाला मी आज लाईव्ह मध्ये दाखवले, आवडले असतील. उद्याच्या लाईव्ह मध्ये मी बघेन फिश वगैरे रेसिपी दाखवेल. तर उद्याच्या लाईव्ह मध्ये पण तुम्ही या. आणि हा तिन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला आपण भेटूया पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.